आज आम्ही तुमका इडली रेसिपी दाखयनाची मात्र या इडली यूज करून चट्ट आंबूड कशी करचे म्हणून ताजी रेसिपी तांची एंड ते पळयांची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. सौंड पळयाचे ते कुरकुरी बदला काल इडली केलेली इडली आणि तू ಸ್ವಲ್ಪ इडली वरल्या का ज्या वाद्यात या करता कशाला आंबट करता त्या करू का एक मुष्टी चण्या डाळी तिंबत घेतला ती घालतात एक गोड एक कांदो पिया शिंगा अर्धी दोण्या मिरसांग 2-4 लसणी बळी मागीर इडली पुडी करून घालता चिरडून मीठ घालता चांगली केली मिरसांगे पिठी घालता ते तांदळा पिठी कोथिंबीर पाल्याने शिजवून घालतात शिजून धुवून ठेवतात कोथिंबीर पाल घालतात त्या टाकल्या चण्या डाळी काल रात्री तिंबत घालेले आंबट सोडतो तांचं
इडलीचे चट आंबट रेडी जाला. कालचे इडली यूज करून चेट आंबड्याचे रेसिपी रेडी जाला. तुम्ही बी ट्राय करांची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. व्हेरी युनिक अँड टेस्टी रेसिपी. आमगेल चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक आणि कमेंट घालांची. या युनिक व्हिडिओ तुमगेल फ्रेंड्स आणि फॅमिलीक शेअर करांची. साऊंड पळय त्याचे कुरकुरी बदला.